महाराष्ट्राच्या उद्योग जगतासाठी अतिशय स्मरणीय अशा कार्यक्रमाला व्यासपीठावर उपस्थित असलेले आपल्या महाराष्ट्र राज्याचे महामहिम राज्यपाल आदरणीय रमेशजी बैससाहेब, मंत्रिमंडळातील माझे सहकारी आदरणीय मंगलप्रभात लोढाजी, पद्मश्री रमेश पतंगे साहेब, नरेश लालवानीजी, स्वातंत्र्य सैनिक अनंत गुरुजी, व्यासपीठावर उपस्थित असलेले सर्व सन्माननीय मान्यवर आणि या ऐतिहासिक क्षणाचे साक्षीदार होण्यासाठी उपस्थित बंधू आणि भगिनींनो, मी सर्वप्रथम महाराष्ट्र सरकारच्या वतीनं आणि महाराष्ट्रातल्या जनतेच्या वतीनं आदरणीय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी साहेबांना मनापासून धन्यवाद देतो की विमानातनं जाणारा देखील माणूस आहे आणि रेल्वेतनं जाणारा देखील माणूस आहे ही भावना डोळ्यासमोर ठेवून सर्वसामान्य माणसाला रेल्वे स्टेशनवर रेड कार्पेट घालण्याचं काम केंद्र सरकारनं केलं, त्याबद्दल महाराष्ट्र शासनाच्या वतीनं मी मनापासून केंद्र शासनाला रेल्वे मंत्रालयाला देखील धन्यवाद देतो। मगाशी लालवानी साहेबांनी सांगितलं की महाराष्ट्रामध्ये 44 रेल्वे स्टेशनचं अपग्रेडेशन होत आहे, त्याच्यामध्ये जालना असेल किंवा छत्रपती संभाजीनगर असेल, ही दोन मोठी रेल्वे स्टेशन ह्याच्यामध्ये अपग्रेडेशनसाठी आहेत, मुंबईतली 15 रेल्वे स्टेशन ह्याच्यामध्ये आहेत। मला विशेषतः केंद्र शासनाला एवढ्यासाठीच धन्यवाद दिले पाहिजे की काही लोकांचा रोज एक प्रश्न असतो की केंद्र शासन मुंबईसाठी काय करतं, केंद्र शासन महाराष्ट्रासाठी काय करतं, पण आज केंद्र शासनानं पुन्हा एकदा दाखवून दिलंय की मोठ्या लोकांसाठी जरी काही केलं नसलं तरी केंद्र शासन सर्वसामान्य लोकांसाठी फार मोठ्या ताकदीनं उभा आहे, हा समजून घेण्याचा आजचा दिवस आहे। पण काही लोकांना रोडासाहेब समजणार नाही याची देखील मला कल्पना आहे, परंतु आज 1600 कोटी रुपये या रेल्वे स्थानकासाठी खर्च केले जात आहेत आणि आपण जेव्हा एअरपोर्टला जातो, मी आताच राज्यपाल महोदयांना सांगत होतो की मी ज्या प्रांतातून येतो त्या रत्नागिरी जिल्ह्याला कोकण रेल्वेनं जोडलेला आहे आणि या कोकण रेल्वेला देखील अतिशय चांगले दिवस आलेले आहेत। कोकण रेल्वेचं देखील रेल्वे स्थानक हे अतिशय चांगल्या पद्धतीचं असलं पाहिजे यासाठी रेल्वे शासन रेल्वे मंत्रालय आणि महाराष्ट्र शासन प्रामाणिकपणानं काम करत आहे आणि म्हणून मला असं वाटतं की आज सर्वसामान्य लोकांना जो प्रवास करावा लागतो रेल्वे स्टेशनमधनं आणि विशेषतः महिलांना प्रवास करावा लागतो, त्यांच्या देखील सुविधा या संपूर्ण अपग्रेडेशनमध्ये इन्क्लूड केलेल्या आहेत ही समाधानाची बाब आहे आणि म्हणून मला असं वाटतं की आपण ज्या रेल्वे स्टेशनवर जातो, रेल्वे स्टेशनचे ब्रिज असतील, रेल्वे स्टेशनवर ते असणारे सरकते चिन्हे असतील, ज्येष्ठ नागरिकांसाठी असलेली सुविधा असेल, तरुणांसाठी असलेली सुविधा असेल, महिलांसाठी असलेली सुविधा असेल, या सगळ्या सुविधा एका ठिकाणी आणण्याचं काम आदरणीय पंतप्रधान महोदयांनी केलेलं आहे हे महाराष्ट्राच्या दृष्टीनं अतिशय महत्त्वाचं आहे आणि म्हणून मला असं वाटतं की 76 मध्य रेल्वेचे जी रेल्वे स्टेशन्स आहेत त्याच्यातली 44 रेल्वे स्टेशन्स ही महाराष्ट्रातली होणार आहेत हे देखील आपल्या सगळ्यांच्या दृष्टीनं महत्त्वाचं आहे आणि म्हणून पुन्हा एकदा महाराष्ट्र शासनाच्या वतीनं आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांचं आणि रेल्वे मंत्री माननीय अश्विनी वैष्णव साहेबांचं मनापासून मी त्यांना धन्यवाद देतो, मनापासून त्यांचे आभार मानतो आणि अशाच पद्धतीची कृपादृष्टी की महाराष्ट्र शासनावर महाराष्ट्र राज्यावर केंद्र शासनाने ठेवावी एवढीच या ठिकाणी विनंती करतो आणि थांबतो। जय हिंद, जय महाराष्ट्र। देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाइव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राइब करा, तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका।